सो गाईज वेलकम टू अवर न्यू व्लॉग. आणि आज बनवली पावभाजी. माझ्या जिलाक लयच आवडली. चला तर तुमका रेसिपी दाखवतो. हे बघा, असे बटाटे कट करून घ्यायचे आणि कुकरमध्ये लावलेले असतात. आणि त्याच्यातच ना अशी फ्लावरची भाजी कट करून घ्यायची आणि त्याच्यातच एक बीट आमच्याकडे जे अवेलेबल असतं आम्ही टाकतो. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे तर तुम्ही टाका. आणि मीठ आणि गरजेनुसार पाणी टाकायचं आणि कुकरचा झाकण लावून घ्यायचा. आणि कुकरचे 3 शिट्टे करून घ्या. 3 किंवा 4 मध्ये शिजतले सगळे बटाटे शिजतले. थोडा आणि कुकरची हवा गेली काय झाकण उघडा आणि बटाटे असे काढून घ्या बाजूक, म्हणजे ते गार होतले. आणि तोपर्यंत बीटरूट जो असता त्याची साली अशी काढून घ्यावा आणि किसून घ्यावा बारीक मस्त. आणि बटाट्याची साली काढून घ्यावा. हे बघा, असे बटाट्याची साली काढून घ्यायची गार झाल्यावर. आणि मग स्मॅशरच्या मदतीने हे आपले बटाटे मस्तपैकी बारीक स्मॅश करून घ्यावा. आणि त्याच्यामध्येच नंतर टाका फ्लावर. आता हे लाल कलर बीटरूट मिळेल आणि ते सगळं आता एकत्र स्मॅश करून घ्यावा. आता 4 टोमॅटो मोठे, 2 मोठे कांदे आणि कोथिंबीर बारीक चिरून घ्यावा. तुम्ही या प्रमाण कमी जास्त करू शकता. तुमका जास्त कांदा हवा तर जास्त घ्या, टोमॅटो जास्त हवे तर टोमॅटो जास्त घेऊ शकतात. आता भांडा ठेवा गॅसवर. मी कुकरच ठेवले, ज्याच्यात मी उकडून घेतले ना भाज्या तोच ठेवलाय. तुम्ही कढई पण वापरू शकता. मग तेल तापला काय त्याच्यात कांदो टाका, थोडं परता. मग त्याच्यात टाका आलं लसूण पेस्ट. नंतर वाईस परतून घ्यावा, चांगला शिजू देत आलं लसूण पेस्ट. आता ऍड करा चिरलेले टोमॅटो आणि तेव्हा मस्त पैकी असं परत शिजून घ्यावा, परतून घ्यावा. मग ऍड करा हिरवे वाटाणे, मटार किंवा मटर. आणि ते शिजून घ्यावा त्याच्यातच, कारण आपण मटार शिजून नाही घेतलं कुकरात. मग त्याच्यात ऍड करा 1 चमचा मालवणी मसालो, 2 चमचे पावभाजी मसाले आणि थोडीशी हळद आणि सगळा परतून घ्यावा. आणि तुमच्याकडे जर मालवणी मसालो नसाल तर तुम्ही मिरची पुढं ऍड करू शकतास. आता जर आपण कुस करून घेतलेला बटाटो आणि फ्लावर तर ऍड करा आणि किसून घेतलेला बीटरूट ऍड करा. मग त्याच्यात मीठ टाका आणि सगळा चांगला या मिक्स करून घ्यावा. हे बघा, असं सगळा मिक्स ढवळून घ्यावा. मग त्याच्यातून हव्या तेवढा तुमका केवढे कन्सिस्टन्सी हवी त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ऍड करू शकतास. आणि सगळा या असा ढवळून घ्यावा. मग एक उकळी इली काय परत एकदा असा ढवळून घ्यावा, म्हणजे खाली भाजी लागूशी नाही. आणि मग त्याच्यावर झाकण मारून ठेवा. 5 मिनिटासाठी शिजून घ्यावा. आणि 5 मिनिटांनी झाकण काढा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाका. आता पाव अशी बारीक कट करून घ्या. त्याका बटर लावा, 2 बाजूनी खरपूस भाजून घ्यावा. तुमका आमची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करून विसरू नका.